कुठल्या रिसॉर्ट अथवा गार्डनमध्ये उभा नाहीये। मी उभा आहे पुण्याजवळील वाबळेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत। शासनाने ह्या शाळेला आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून डिक्लेअर केलेलं आहे। ज्या ठिकाणी 32 मुलं 5 वर्षापूर्वी शिकत होते तिथं 610 मुलं शिकत आहेत आणि 4000 पेक्षा जास्त मुलांचं वेटिंग लिस्टला नावं आहेत। रोबोट आहे, आम्ही आमच्या आविष्कार नावाचा उपक्रम सुरू केला। तर त्यामध्ये ज्या मुलांना आवड आहे ना रोबोटिक्सची, ते मुलं स्वतंत्र प्रयोग करायचे। तर त्याच्यामध्ये आम्ही हा रोबोट बनवलेला। ही बाईक बनवलेली आहे आणि आम्हाला ही कल्पना सुचली कारण की आपल्या भारतात खूप प्रदूषण होत आहे, त्यामुळे प्रदूषणावर मात करायला आम्ही ही बाईक बनवलेली आहे। I can speak English very fluently. So basically we just think that we student don't speak the English. So we just want to follow that people. In our school we have tabs or laptops. So we see many videos on YouTube. And we also in our library we have many types of books. So that's why we just all speak English very fluent. आता आम्ही एक सॉफ्टवेअर बनवणार आहे, त्याच्यासाठी आम्ही एक मॉडेल बनवतोय। तो 3D मॉडेल आहे, त्याच्यात आम्ही CA बनवलेला आहे। मला म्युझिकमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मी हे स्टुडिओच्या एका सॉफ्टवेअरवर काम करत असतो, त्याचं नाव FL स्टुडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वतःचे साऊंड ट्रॅक्स तयार करतो, स्वतःचे कराओके व्हर्जन किंवा गाणे तयार करतो आणि ते रेकॉर्ड करतो। वर्गामध्ये बसल्यानंतर मुलांना बाहेर बसल्याचं फिलिंग येऊ शकतं का, ह्या गोष्टीवर आम्ही काम केलं। सगळ्या बाजूने काचेच्या भिंती, सगळ्या बाजूने स्लायडिंग डोअर्स, कोणत्याही बाजूने आत येता येते, कोणत्याही बाजूने बाहेर जाता येते, खाली बसण्याचं स्वातंत्र्य, वर बसण्याचंही स्वातंत्र्य। आतमध्ये तोंड केलंय तर वर्गात असल्याचं फिलिंग मिळतं, फक्त तोंड फिरवलं की आपण बागेत असल्याचा भास व्हावा अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे। डबल लेअर्ड रूफ आहे याला, कितीही टेम्परेचर असलं बाहेर तरी आतमध्ये मात्र 20-22 वर ते टेम्परेचर कॉन्स्टंट राहू शकतं, अशा पद्धतीची त्याची रचना। अशा खूप सारे फायदे मुलांसाठीचे या रूममध्ये आहेत। कोणतंही मोठं काम लोकसहभागाशिवाय यशस्वी होऊ शकत नाही, हे वाबळेवाडीतही दिसून येतं। येथील शेतकऱ्यांनी कोट्यवधीची जमीन शाळेला दिली, त्यानंतरच ही आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा उभा राहिली। ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून आम्हाला उभारणी करायची होती, शासनाचा दर्जा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, त्यावेळेस आम्हाला इमारत असणं हे अति आवश्यक होतं। तर ग्रामस्थांनी पुढे येऊन साधारण 5 ते 6 कोटी रुपयाची जागा शाळेला बक्षीसपत्र म्हणून दान केली। जागेची गरज असल्यामुळे शाळेच्या पाठीमागचं लागून असणारी जमीन ही आमच्या स्वतःच्या मालकीची होती, मग ग्रामस्थांनी बक्षीसपत्रांनी शाळेच्या नावावर करून दिली। भविष्यासंदर्भात आमचं एकच धोरण असणार, 20 वर्षानंतर हे जग कसं असेल, त्या 20 वर्षानंतरच्या जगाचा विचार करून त्यामध्ये टॉप 10 मध्ये कोणती क्षेत्र असतील त्या क्षेत्रांची माहिती मुलांना हे शिक्षण घेत असतानाच होईल, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही सध्या करतोय।